एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहे तन्नो दंती प्रचोदयात। या गणपती बाप्पाच्या वर्णनाप्रमाणे आपण पाहिलं तर त्यातून आपल्याला प्रेरणा मिळते, आणि अशीच प्रेरणा आपल्याला देणारे गोव्याचे मुख्यमंत्री आज आपल्यासोबत आहेत। त्यांच्या घरच्या गणपतीचं आपण दर्शन आज घेणार आहोत, सोबत त्यांच्यासोबत थोड्या गप्पासुद्धा आपण मारणार आहोत। तर एकंदरीत त्यांचं आपण गोमंतकमध्ये मनापासून स्वागत करूया। सर, तुमचं मनापासून स्वागत आहे गोमंतकमध्ये। सर्वात अगोदर गोमंतक टी व्हीच्या वतीने या इंटरव्ह्यूसाठी मी पूर्ण गोमंतकीय वासियांचं गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा देतो, आणि स्वयंपूर्णतेसाठी देवता असलेले श्री गणेशाचं काल आगमन झालं, आणि पुढचे 10 दिवस अनंत चतुर्दशीपर्यंत या गोव्यामध्ये खूप मोठ्या उत्साहामध्ये घरोघरी आणि सार्वजनिक गणेश उत्सव खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो। आणि यावेळी स्वयंपूर्ण चतुर्थी बाजार या बाजाराच्या निमित्तानं गोव्यातील लोकांनी खूप मोठा चांगला प्रतिसाद लोकांनी दिला, आणि निश्चितच आमची जी माननीय मोदीजींचं व्हिजन आत्मनिर्भर भारत आणि आम्ही स्वयंपूर्ण गोवा 2.0 मिशन यावेळी नक्कीच सक्सेसफुल होईल याची मला खात्री आहे। नक्की सर, आपण पाहिलं तर गोव्यामध्ये गणेशोत्सवाला फार महत्त्व आहे। प्रत्येक घरी जो गणपती बसतो त्याचं आरास असेल, त्याची सजावट असेल, ती अफलातून असते। आपल्या घरातला गणपती बघितला तर एक प्रसन्नदायी वातावरण आणि लोकांची एजा आपण आत्ता पाहिलीत, तर तुम्ही शुभेच्छा घेताय, शुभेच्छा देताय, एक वेगळं भक्तिमय वातावरण मला या घरात पाहायला मिळत आहे। सो तुमचा लहानपणापासूनचा हा गणपती असेल, आठवणी असतील तर त्या आमच्या प्रेक्षकांना नक्की ऐकायला आवडेल, काही आठवणी असेल तर आमच्या प्रेक्षकांसमोर तुम्ही सांगावे। माझ्या मूळ गावी म्हणजे कोठंबी गावामध्ये मी आहे, म्हणजे जन्मापासून माझ्या आणि त्या अगोदरपासूनही आम्ही इथंच गणपती पुजतो, आणि या गणपतीच्या निमित्तानं आमच्या फॅमिलीतील सर्व लोक या ठिकाणी येतात, आणि गावात गणपती असल्याकारणाने गावातील सगळी लोक दरवर्षी गणपतीचं दर्शन घेण्यासाठी येतात। आणि निश्चितचरित्या आरती हा मोठा तसा या ठिकाणी गणपतीसाठी आरती करणं, गावातील सगळी मुलं येऊन घरामध्ये आरती करतात। त्याचबरोबर आत्ता आमदार आणि मुख्यमंत्री म्हणून निवडून आल्यापासून कित्येक माझे मित्र कार्यकर्ते, आणि आता तर मुख्यमंत्री झाल्यापासून पूर्ण गोव्यातनं वेगवेगळे हितचिंतक कार्यकर्ते, कित्येक आमदार, खास करून कॅथलिक आमदार, काँग्रेसमधील आमदार, बाकी सगळेच जणांनी यावेळी गणपतीला भेट दिली, शुभेच्छा दिल्या। माजी आमदार, माजी मंत्रीच पण यावेळी येऊन गेले। बरेच जण गणपतीच्या निमित्ताने घरी येतात। हा एक मोठा सण आणि मोठा उत्सव आम्ही घरातील सगळी लोकं मिळून साजरा करतो। नक्कीच, काय घरच्या गणपतीचं काय तुमचं वैशिष्ट्य आहे जे की आम्हाला सांगाल तुम्ही, कसं असतं तुमच्या घरचा गणपती? घरचा गणपती जसा आमचा 1.5 दिवसाचा असतो, सगळेजण म्हणजे 1.5 दिवसाच्या उत्साहासाठी सगळेजण एकत्र येतात, एकत्र सगळं जेवण, महाप्रसाद वगैरे, पूजा सगळी एकत्ररित्या असते। पहिल्या दिवशी उपवास असतो, दुसऱ्या दिवशी दुर्वा असतात गणपतीला, हे पूर्ण वेळ मी गणपतीच्या पूजेमध्ये मग्न असतो आहे, आणि एरवी लोकांना म्हणजे शुभेच्छा देण्याघेण्यासाठी पूर्ण वेळ 2 दिवस मी घरी असतो। नक्कीच, बुद्धीच्या देवतेला हे म्हणतात, मोदक वगैरे खायला खूप आवडतात, सो तुम्हाला काय आवडतं खायला नेमकं? निश्चितरित्या गणपतीच्या निमित्तानं मोदक असेल किंवा बाकी सगळं असेल, हे जे जे गणपतीसाठी महाप्रसाद केलेला असतो तो आवडतो। जाता जाता एक मी प्रश्न विचारते की गणेशोत्सवाच्या निमित्तानं तुम्ही अखंड गोवेकर किंवा देशभरामध्ये जे लोक तुम्हाला पाहतात, तुम्ही तुम्हाला आदर्श मानतात, सो त्या लोकांना गणेशोत्सवानिमित्त काय सांगाल? मी पूर्ण भारतातील आणि गोव्यातील सगळ्या गणेश भक्तांना या गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा देतो, आणि नक्कीच या गणेशोत्सवाच्या निमित्तानं गणपती हा निसर्गाची देवता आहे आणि स्वयंपूर्णतेची देवता आहे। गणेशोत्सवाच्या निमित्तानं गणेश मूर्तीपासून त्यासाठी लागणारं या निसर्गातून आहे, कारण गणेश मूर्ती ही मातीपासून तयार केली जाते, आणि पूजेसाठी असेल किंवा बाकीचं साहित्य हे सगळं याच निसर्गातून उत्पन्न झालेलं सगळं साहित्य आहे, फुलं असेल, माटोळीचं सामान असेल किंवा बाकी सगळं काही, म्हणजे त्या निमित्तानं या सणाच्या निमित्तानं म्हणजे हे सगळं स्वयंपूर्णतेचं द्योतक आहे। आणि जसं आपण म्हणतो आहे की माननीय मोदीजींचं व्हिजन जे आत्मनिर्भर भारत, ते सेम व्हिजन पूर्ण देशभर हा देश आत्मनिर्भर करण्यासाठी आम्ही गोव्यातून खूप मोठ्या प्रमाणाने स्वयंपूर्णतेची सुरुवात केलेली आहे। आमचे ॲग्रिकल्चर, हॉर्टिकल्चर, डेअरी सगळी लोक ह्याला खूप मोठा प्रतिसाद देतात, सपोर्ट करतात। मला वाटतं युवकाने हा गोवा स्वयंपूर्ण करण्यासाठी आणि देश आत्मनिर्भर करण्यासाठी या निमित्ताने पुढे यावं, एवढीच सदिच्छा।
नक्कीच, एक तरुण म्हणून तुमच्याकडे सर्वजण पाहतात. आजच्या या गणेश चतुर्थीच्या निमित्तानं आपण भेटलेलो आहेत. माझ्या मते की तळागाळात जो गोव्यातला वर्ग आहे त्या वर्गाच्या तुम्ही कामी यावं, तुमच्याकडून चांगली कामं व्हावीत आणि एक चांगले मुख्यमंत्री म्हणून तुम्ही नावारूपास यावेत. या गणेश चतुर्थीच्या निमित्ताने आपण प्रार्थना करूया आणि आपण इथे थांबूया. तुम्ही वेळ दिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. धन्यवाद.